नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी स्टडी रूम या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण शिकत आहोत ॲडजेक्टिव्ह. आज आपण असे काही शब्द बघणार आहोत की त्यांना एलवाय प्रत्यय लागलेला असतो, परंतु ते ॲडवर्ब नसतात. ते कुठली कुठली शब्द आहेत आपण बघूयात. आपल्याला या ठिकाणी नाऊन, ॲडजेक्टिव्ह आणि ॲडवर्ब असा आपण चार्ट बघणार आहोत आणि त्यामध्ये आपण कम्पेअर करून किंवा शब्द बघून आपण ठरवणार आहोत की ते वाक्य ॲडवर्ब्स कशी नसणार आहेत. आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की ॲडजेक्टिव्ज जे असतात त्यांच्यासोबत ऑलवेज नाऊन असतं, बरोबर. ॲडजेक्टिव्जला बऱ्यापैकी एलवाय प्रत्यय लागलेला असतो. तर बघूयात, कॉवर्ड हा शब्द दिसतोय. या शब्दासोबत एलवाय जर असेल तर आपल्याला तो शब्द ॲडवर्ब वाटू शकतो, परंतु तो ॲडवर्ब नाही आहे, ॲडजेक्टिव्ह असणार आहे. परंतु त्याच्यासोबत आपल्याला नाऊन असावा लागणार आहे वाक्यामध्ये. जर त्याला ॲडवर्ब मध्ये वापरायचं असेल तर इन कॉवर्डली मॅनर असंच लिहावं लागणार आहे. म्हणजे कॉवर्डली हा सेपरेट ॲडवर्ब म्हणून नसतो. असाच एक शब्द आहे मायझर. मायझरला एलवाय प्रत्यय लागला तर तो ॲडजेक्टिव्ह होतो, परंतु त्यासोबत नाऊन असायला पाहिजे, बरोबर. आणि जर तो ॲडवर्ब म्हणून वापरायचा असेल तर तो ऑलवेज ह्याच फॉर्ममध्ये येणार आहे, इन मायझरली मॅनर. असेच आपण शब्द बघूयात. निगार्ड आहे, स्कॉलर आहे, फ्रेंड आहे. हे शब्द आहेत म्हणजे कॉवर्ड, मायझर, निगार्ड, स्कॉलर आणि फ्रेंड ह्या शब्दांना एलवाय जर असेल तर ते ॲडजेक्टिव्ह असतात, बरोबर. आणि ॲडवर्ब म्हणून जर ते वापरायचे असतील वाक्यामध्ये तर इन कॉवर्डली मॅनर, इन मायझरली मॅनर, इन निगार्डली मॅनर किंवा इन फ्रेंडली मॅनर किंवा इन स्कॉलरली मॅनर असे ते वाक्यामध्ये येणार आहेत. हा आपल्याला या वाक्यामधून फरक लक्षात येतो, बरोबर. आता उदाहरणं बघूयात आपण. उदाहरणावरून आपल्याला आणखीन संकल्पना क्लिअर होतील. पहिलं उदाहरण आहे, ही स्पोक फ्रेंडली. आता वाक्यामध्ये स्पोक हा व्हर्ब आहे आणि त्यानंतर फ्रेंडली सेपरेट दिसते. फ्रेंडली सेपरेट असं कधीच येणार नाहीये. इन फ्रेंडली मॅनर आपल्याला लिहावं लागणार आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की तो एलवाय प्रत्यय असल्यामुळे आपण ॲडजेक्टिव्ह म्हणणार आहोत. परंतु ॲडजेक्टिव्ह सोबत आपल्याला नाऊन हवा असतो, परंतु या वाक्यामध्ये नाऊन नाहीये. म्हणून हा फ्रेंडली शब्द आपल्याला इन फ्रेंडली मॅनर असा वापरावा लागेल, बरोबर. म्हणजे वाक्य बरोबर येईल, ही स्पोक इन फ्रेंडली मॅनर. दुसरं उदाहरण आहे, ही इज अ स्कॉलर बॉय. आताच आपण बघितलं होतं की स्कॉलर प्लस नाऊन अशी वाक्यरचना असते, म्हणून वाक्यामध्ये स्कॉलर सोबत नाऊन आले आणि त्याऐवजी आपल्याला स्कॉलरली वापरावा लागेल, म्हणजे वाक्य बरोबर येईल. तर वाक्य कसं होईल, ही इज अ स्कॉलरली बॉय. तिसरं उदाहरण आहे, ही इज अ कॉवर्ड मॅन. आता कॉवर्ड हा शब्द पण चूक आहे, कारण की आपल्याला माहिती आहे ॲडजेक्टिव्ह सोबत नाऊन असतं. या वाक्यामध्ये कॉवर्डच्या नंतर मॅन आहे आणि कॉवर्ड हा शब्द वापरता येणार नाही आपल्याला, त्याऐवजी कॉवर्डली वापरावं लागणार आहे. चौथं उदाहरण आहे, ही रॅन अवे कॉवर्डली. आता वाक्याच्या शेवटी कॉवर्डली दिसतंय, त्यानंतर कुठलंच नाऊन नाहीये. कॉवर्डली नंतर नाऊन असायला पाहिजे होतं, कारण की कॉवर्डली हा शब्द ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणून वाक्यामध्ये कॉवर्डली हा शब्द चुकलाय. त्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल की त्याऐवजी आपल्याला इन कॉवर्डली मॅनर वापरावं लागणार आहे, म्हणजे वाक्य बरोबर येणार आहे. अशा प्रकारे आपण बघितलं की जी काही शब्द आहेत, कॉवर्ड आहे, मायझर आहे, निगार्ड, स्कॉलर, फ्रेंड, या शब्दांना ॲडवर्ब म्हणून वापरायचा जर असेल तर इन कॉवर्डली मॅनर अशा प्रकारे आपल्याला वापरावं लागणार आहे. आणि ॲडजेक्टिव्ह जर वाक्यामध्ये जर त्यांना घ्यायचं असेल एलवाय प्रत्यय लावून तर त्यांच्यासोबत आपल्याला नाऊन असावं लागणार आहे. अशा प्रकारच्या रचना जर वाक्यामध्ये नसतील तर ते वाक्यामधले एरर असणार आहेत.